नमस्कार मंडळी, मी अमोल पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे। आणि शिमगा उत्सव चालू आहे। तर मित्रांनो, आजचा 5वा दिवस आहे, 5वी होळी आहे आणि आमच्या वाडीत आले फिरते खेळे। तर कळजोंडी गावचे फिरते खेळे आहेत। तर आता इथे आमच्या मोठ्या घरात येतील ते, तर बघूया आपण हे खेळे कसे आहेत, कशा पद्धतीने सादर करतायत। आणि मित्रांनो, हे जे फिरते खेळे आहेत ना, हे होळी शिमगा सुरू झाला की तिसऱ्या दिवसापासून, तिसऱ्या होळीपासून बाहेर पडतात आणि घरं घेत असतात। तर कळजोंडी गावातून आमच्या मालगुण गावात आलेत। आणि मित्रांनो, आमच्या मालगुण गावात पण खेळे होते, पण गेल्या वर्षीपासून त्यांनी ती परंपरा मोडलेली आहे। आणि ही जी परंपरा आहे, आपली संस्कृती आहे, ती कुठेतरी लोप पावत चाललेली आहे असं कुठेतरी पाहायला मिळते। म्हणजे पहिलं कसं शिमगा असायचा ना, त्यावेळी आम्ही जेव्हा लहान असताना शिमग्याची सोंग घेऊन जायचो। आईना का बायना घेतल्याशिवाय जायना, या घराचा पोकल वासा त्यात शिरला मल्या मासा, त्या मल्याची आईच एक ढबू पैसा मिळेल का असं ते गाणं असायचं। जाम मजा यायची, भरपूर पैसे भेटायचे, मग खाऊ खायचो। त्याच्यानंतर गमूचा नाच पण असायचा आणि त्याच्यानंतर फिरते खेळे याचे, मग त्या सोंगुड्या बरोबर जाम मजा आम्ही करायचो। पण ही सगळी संस्कृती, आपली कोकणची जी संस्कृती आहे पारंपरिक, ही आता लोप पावत चाललेली आहे। आणि आपली जी तरुण पिढी आहे ही कुठेतरी मोबाईलमध्ये गुंतत चाललेली आहे आणि सगळं कसं आता विरळ होत चाललेलं। म्हणजे कोकणातल्या ज्या पारंपरिक कला आहेत त्या कुठेतरी आता बंद पडताना दिसतात। तरी देखील अशा या परिस्थितीमध्ये आमच्या गावातले खेळे जरी बंद झाले असले तरी बाहेरच्या गावातून, म्हणजे कळजोंडी गावातून आमच्या गावात या शिमगा उत्सवानिमित्त खेळे आलेले आहेत। तर बघूया आपण त्यांचे खेळे आणि त्यांचा हा खेळांचा खेळ देखील पाहूया। थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो, थांबा।
मंडळी, अतिशय सुंदर असा पारंपरिक खेळांचा खेळ कळसोंडी गावातील गणेशवाडीतील या मंडळींनी सादर केलेला आहे आणि तुम्हाला मी तो दाखवला आहे. आणि त्यानंतर त्यांनी एक पारंपरिक गाण्यावरती एक सोंग देखील काढलं. तर तुम्हाला हे खेळ कसे वाटले त्याबद्दल छानपैकी कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा तुम्ही कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी.